जगदंबा महामाया आदि माया कुष्मांडा जिची आज रात्र आहे चौथी, त्या भगवतीला वंदन करून ही कीर्तन सेवा पुढे नेत असताना आपल्या पूर्वपद्याचा अभंग तोच आहे. त्या ओळीतले शब्द आपण घेणार आहोत ते आज मुक्तीवर. काल निरूपण झालं मुक्ती, मोक्ष, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. आणि मुक्ती प्राप्त करायची साधायची तर देवाच्या दारीच. त्याचाच पुढचा भाग आहे. तेणे मुक्ती चारी साधेल्या. चारी संत सज्जने हो, या 4 प्रकारच्या मुक्ती सांगितलेल्या आहे आपल्या शास्त्रात. काही ठिकाणी त्या 5ही सांगतात, पण सर्वसाधारणपणे मान्यता आहे ती 4 मुक्ती म्हणून आहे. आपली संस्कृती, हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती ही चौकटीमध्ये बांधलेली आहे मस्तपैकी. 4 पुरुषार्थ, 4 आश्रम, 4 वेद, नीतीच्या 4 शिड्या, मुक्तीचं म्हटलं तर 4 मुक्ती, असं 4 4 4 4 खाणी 4ही वाणी आपण बघितलंय. म्हणजे चौकटीमध्ये मस्तपैकी बांधलेले आहे. तशी ही मुक्तीची संकल्पना आहे ती 4 प्रकारे सांगितलेली आहे. आज आपण एक प्रकारची मुक्ती पाहू, ती म्हणजे सलोकता. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता अशा 4 मुक्ती. त्यानंतर आपण सलोकता मुक्ती म्हणजे काय, भाष्यकारांनी, साधू संतांनी, शास्त्रकारांनी याच्यावर मोठी चर्चा केलेली आहे. परंतु साध्या सोप्या आपल्याला रुचेल पचेल अशा शब्दात सर्वसामान्य सांगायच्या तर सलोकता म्हणजे देव जिथे आहे तिथे जाणं, देवाच्या गावी जाणं, देवाच्या सान्निध्यात जाणं, ती समीपता येते. पण जे देव जिथे आहे तिथे जाणं, देवाच्या जवळ जाणं, देवाच्या गावात जाणं, त्याला सलोकता म्हणतात. सलोकता, सालोक्य असं म्हणतात. आता निरूपणात आपण बघतो आहोत, आपण वाचतो आहोत, ऐकतो आहोत, देव सर्वत्र आहे म्हणतो. माझ्याकडे आहे, पाठीमागे आहे, पुढे आहे, बाजूला आहे, सर्वत्र आहे. अत्र तत्र सर्वत्र परत्र सर्वीकडे देव हा सर्वत्र असते. मग देवाकडे आणि कुठे जायचं पुन्हा तो प्रश्न येतो. त्यामुळे सलोकता मुक्ती प्राप्त करून घ्यायची असेल तर देवाची वेदवाणी केलंच पाहिजे. दार कुठे आहे, मी उभा आहे तिथे माझं दार देवाचं दार असलं पाहिजे. एवढी भक्ती, एवढा विश्वास, एवढी निष्ठा माझी असली पाहिजे तर माझ्या समोर देवाचं दार हे आपण बघितलं ते आपल्याला मान्य असेल. पण देवाकडे जाणं, थोडक्यात देव आहे तिथे देवाच्या दिशेने जाणं, त्याला सलोकता.
मुक्ती असं म्हटलंय. सर्वसामान्य प्रापंचिक आहे तो बद्ध आहे. 4 अवस्था सांगितलेल्या आहे पुन्हा. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध. माणसाच्या 4 अवस्था. आपण ते काही विचार त्याच्यावर करत नाही, पण रोजच्या जीवनामध्ये आपल्याला ते अनुभव आपल्याला आपण येतात. म्हणजे बद्ध म्हणजे काय? बद्ध म्हणजे बांधलेला, बद्ध बंदिस्त. त्याला आणि हालचाल करता येत नाही, तो एकाच ठिकाणी. त्याची प्रगती नाही होत, तो पुढेही जात नाही, तो मागेही जात नाही, बांधून घातलेला आहे बद्ध संसाराच्या फेऱ्यात. ते बद्ध काय? नाही मी असं आहे ना, मी प्रापंचिक आहे, मी असं आहे, मला झोप नाही, मला जाता येत नाही, मला वेळ मिळत नाही, मला ते जमत नाही, मी तसं आहे, माझ्याकडे नाही, मला जमणार नाही. या गोष्टी ज्या नकाराच्या आहेत ना, त्याला बंदिस्त अवस्था असं म्हणतात. बद्ध आहे तो, मला जमणारच नाही. त्याने संकल्पच केलेला, त्याने ठरवून टाकलेला आहे, मला जमणार नाही, मला आवडत नाही, मला रुचत नाही, मला नको ते. नकाराचा पाडा असून त्याने आपल्याला बंदिस्त केलंय. त्याच्यामुळे त्याची प्रगतीच होऊ शकत नाही. मी घराच्या बाहेर जाणारच नाही, ठरवलं तर जाणारच नाही, तो प्रगती होणारच नाही. जग बघितल्याशिवाय मला कुठे सुधारता येतं? जगात गेलं पाहिजे. त्यामुळे नकारात्मक संकल्पना करून आपला साचा ठरवून माणसाने ज्यावेळी तो बाहेर पडत नाही, विचार करत नाही, आपले तेवढी झापणं मानून त्याला बंदिस्त अवस्था असं म्हणतात. बद्ध. त्याच्यावर रामदास स्वामी महाराज काय म्हणतात? राष्ट्रसंत म्हणतात, प्राणी संकल्पे बांधला, प्राणी संकल्पे बांधला, जीवपणी बंदिस्त झाला, विवेके तो मुक्त केला साधूजनी. आम्ही तुम्ही प्राणी आहोत. या प्राण्याने स्वतःला बंदिस्त केलंय, संकल्प केलेला आहे. संकल्प म्हणजे पूजेला आपण संकल्प करतो आणि पाणी वगैरे ते आणि ते सोडतो संकल्प. तो संकल्प वेगळा. अहं करिष्यामी म्हणून काकाजी सांगतात, तो संकल्प पूजेचा म्हणजे हे कार्य मी करतो. पण हा संकल्प कसला? ठरवलेला आहे, मला करायचं नाही, मी करणार नाही, मी जाणार नाही, मला जमणार नाही, माझ्याकडे वेळ नाही, मला आवडत नाही. प्राण्याने त्या संकल्प करून स्वतःला बंदिस्त केलं आहे. रामदास स्वामी म्हणतायत, अनुभवाचे बोले. पण त्याला मुक्ती कधी मिळते? कोणी मुक्त केलेलं आहे त्याला? विवेक बुद्धी त्याची वापरून, त्याची विवेक बुद्धी जागृत करून त्याला साधूजनाने मुक्त केलेलं आहे. आई जशी मुलाला शिकवते 4 गोष्टी, त्याला बाहेर वडील जसं त्याला 4 गोष्टीचं ज्ञान करून देतात, गुरुजन जसे त्याला 4 गोष्टी शिकवतात, मोठा होईपर्यंत 4 मोठ्या गोष्टी शिकवतात. त्याची प्रगती झाली पाहिजे. सुरुवातीला चमच्याने भरवतात, नंतर हाताने भरवतात, नंतर तू खाणं सांगतात, खायला लागला की त्याची प्रगती होते. साधू संत सज्जन विचारवंत हे त्या माणसाला, प्राण्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, त्याची सतत विवेक बुद्धी जागृत करून. माणसाला विचार असतो, मी हे करतो ते बरोबर नाही, हा माझा आळस, मला झोप येते, मला झोपावंसं वाटतं, मस्तपैकी झोपणार. पण त्याला माहित आहे, झोपलं की कामाची वाट लागते पुढच्या. हे मलाही माहित असतं. एकदा झोपून पडलं की मग आणि कामाला पोहोचणार नाही, तरी पण झोपतो. पण झोप आलेली असते, मस्तपैकी झोपूया, मग उठ्या मस्त अलार्म लावतो आणि काय लावतो, हे लावतो, काही नाही, शेवटी ते कामाची वाटच, कारण आरामात झोपलेला असतो. माहीत असून सुद्धा त्याची बुद्धी तो जागृत करत नाही, बंदिस्त आहे, तो स्वतःलाच बांधून ठेवले आहे. त्यामुळे साधू सज्जनांना, संतांना, साधू पुरुषांना विचारवंतांना त्यांना मार्गदर्शन करावं. बाबा तू करू शकतोस, तुझ्याकडे देवाने सगळं दिलेलं आहे, तू करू शकतोस, उठ आणि उभा राहा, बाहेर पड. सतसत विवेक बुद्धी म्हणजे
चांगलं काय वाईट काय, आजाचे दुष्परिणाम काय आहे, खोटं बोलण्याचे दुष्परिणाम काय आहे, दुसऱ्याचे लबाडी करून चोरण्याचे दुष्परिणाम काय आहे, मंदिरात न गेल्यामुळे काय होणार आहे, सगळ्या गोष्टी या सत्सत विवेक बुद्धीमध्ये येतात. माणसामध्ये ती बुद्धी असते, तरी पण अविचार प्राण्याकडे भरलेला आहे. त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न संत पुरुष करतात. राष्ट्रसंत रामदास स्वामी महाराज सांगतात की प्राणी संकल्पे बांधला, ठरवून टाकलेला आहे त्याने. एकदा ठरवलं की गेलं, ठरवू नये, बघूया जमल्याला करूया, सांग मका म्हणजे आठवण करा, पळूया होत आहे असं तरी त्यांना म्हटलं पाहिजे. नाही मका आधीच आणि वेळ नाही म्हणून सांगितलं. अरे आवड आहे तिकडे सवड आहे, आवडत नाही तर सवड कुठून मिळणार? टाइम मॅनेजमेंट 24 तास कुठून 25 तास येणार का? 24 तासाचे 24 तासाच तेवढ्यातच भागलं पाहिजे आणि भागवलं पाहिजे. आवड असेल तर तू भागवणार, नाही तर वेळूच ना. एरवी सगळं दिसभर बेकार पाहिजे ना, पण वेळूच ना. त्यामुळे तो बंदिस्त असतो, तो प्रगती करू शकत नाही असं संतांचं मत आहे. म्हणून उदाहरणादाखल दृष्टांत, अर्जुन एवढा पुरंदर धनुर्धारी परमेश्वराचा भगवंताचा सखा प्रिय दोस्त शिष्य सगळं, पण ज्यावेळी युद्धाला उभं केलं समोर कौरव पांडवांचं सैन्य आहे, आपल्याला माहिती आहे गोष्टी, गलित गात्र धनुष्य बाण वगैरे सगळे टाकून बसला तिकडे. माधवा मी नाही युद्ध करणार. अरे काय झालं? युद्धाच्या वेळी म्हणजे कीर्तन करायला आलो मी आणि ना मला जमायचं नाही, कीर्तन मला जमायचं नाही, असातला प्रकार आहे. असं होतं कधी कधी. एक ऐकलेली गोष्ट आहे, ती खरी आहे, आमच्या जवळपास घडलेली. असं एक बुवा माझ्यापेक्षा सिनियर ते, अनुभवी ते, माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कीर्तन करणार आहे, बऱ्याच पद्धतीने चांगलं कीर्तन करणार आहे. पण त्या दिवशी त्यांचं काय झालं माहित नाही, कसले विचार डोक्यात होते, काय विचारायच्या. आणि ते आले म्हणे, माय समोर उभे राहिले आणि सुरुवात त्यांनी केली की काय माहित नाही, आणि घळा अश्रू वाहू लागले डोळ्यातून आणि रडायलाच लागले. रडायला लागल्याने थांबतच नाही, म्हणजे अश्रूच गळत आहे, ते काही बोलतच नाही आणि कीर्तन सुरू करतच नाही. काय झालं होतं माहित नाही, मी त्याच्यानं जास्त डिटेल गेलो नाही, पण अशी परिस्थिती त्या बुवांची झाली होती. आता अर्जुनाने ऐन वेळेला माघार घेतली, मी नाही केशवा, मी नाही युद्ध करणार. काय झालं? हे सगळे माझे गुरु, ते भाऊ आणि हे आणि हे आणि ते. अरे पण हे तुला माहित नव्हतं का पूर्वी? तुला माहित होतं ना आधी त्यांच्याबरोबर युद्ध करायचं आहे म्हणून, आता समजलं का? अरे भीष्माचार्य तुझे पिता म्हणून तुला माहित नव्हतं का? ते दुर्योधना बरोबर आहेत, ते दुर्योधन तुझा भाऊ माहित नव्हतं का? द्रोणाचार्य तुझे गुरु माहित नव्हतं का? आताच कशाला खलास झालास तो? शेवटी भगवंताला काय काय करावं लागलं, काय काय करावं लागलं त्याच्यात उभं करण्यासाठी. सत्सत विवेक बुद्धी जागृत करून युद्धासाठी उभं राहायला त्याला भगवद्गीता सांगितली 18 अध्यायांची. आणि एवढं असूनही तो प्रश्न विचारतो शेवटी, माधवा हे सगळं मला माहित आहे, पण ते हे असं का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन संपली तरी याचं समाधान होत नाही अर्जुनाचं, आणि हा काही युद्ध करत नाही. आणि भगवंताने याने युद्ध केलेलं पाहिजे आहे, नाही तर अधर्माचा नाश कसा होईल, धर्माचा विजय कसा होईल? श्रीकृष्ण भगवंत युद्ध करणार नाही, ते फक्त सारथ्य करायला, रथ हाकायला आलेले आहे. शेवटी हुकमी एक्का भगवंताने काढला आणि विश्वरूप दर्शन दाखवलं. त्याच्या आधी सगळं पुराण सांगितलं त्याला. अरे तू मारणारा कोणी नाही, ते स्वतःच्या कर्माने मेलेले आहे, तू फक्त निमित्त मात्र आहे, त्यांना मी मारतो आहे, तू नाही, तू चिंता करू नये, तू घे नाही. शेवटी विराट रूप दर्शन, विश्वरूप दर्शन दाखवलं. त्यावेळी अर्जुन समाधान पावला आणि उठून त्याने धनुष्यबाण उठून टंकार केला, शंखनाद केला, युद्धाला सुरुवात. तात्पर्य, अशा महापुरुषांना, गुरुजनांना, अरे उठ, लढ, फेस द सिच्युएशन, परिस्थितीला घाबरून पळू नको. कसल्याही प्रकारची परिस्थिती आणि संकट आलं, डिफिकल्टी झाल्या तरी तू त्याला फेस कर, सामोरा जा, पळू नको. कारण विद्याच्या मागे ब्रह्मराक्षस अशी म्हण आहे. तू जेवढा पळशील तेवढं संकट तुझ्या पाठीमागे धावतील. आणि
हे नाका झाले जाणं बरे सगळं एकाने हातीन हात घालून बरे येईल वांगडात आणि माणूस मग अगदी भांबावून जातो, काय करू याला तोंड देऊ नाही, तिचं नाव घ्यायचं आणि उभं राहायचं. ती येईल कोणाच्या तरी रूपात तुला हात द्यायला मदत करायला. त्यामुळे संत सांगतायत की घाबरून जाऊ नको, स्वतःला बंदिस्त करू नको, नाही तर तुला ती सलोकता आहे मुक्ती ती मिळणार नाही, तू देवापर्यंत पोहोचूच शकत नाही. आणि शेवटी काय, समजा देवापर्यंत गेलो आणि देवाच्या आश्रयाने देवाच्या सहवासात राहिलो. मी माणूस आहे, माणसाची चित्तवृत्ती कशी होते माहित आहे ना आपल्याला. वास्तविक देवाचं कार्य करणाऱ्याने देवासारखं वागलं पाहिजे. त्याला बघितल्यावर हा ही भगवती जा माझ्या समोर उभी आहे, देवाचा भक्त तो, देवाचा दास तो. मॅनेजमेंट माणसं असतील, काकाजी असतील, माझ्यासारखे बुवा असतील, त्याला बघितल्यावर कुणाने ते बोलल्यावर वा बरं वाटलं, असं त्याच्याबरोबर समाधान वाटलं, किती आनंद झाला, सुख प्राप्त झालं, असं झालं पाहिजे. प्रत्येकामध्ये देव आहे. जय आणि विजय नावाचे दोघे भाऊ ते द्वारपाल होते विष्णूच्या दरबारात, महाविष्णूच्या दारावर गेट कीपर, द्वारपाल, कोणाला याद सोडायचा नाही, जय आणि विजय. आणि काय माहित आहे त्याने गर्व, द्वारपाल कोणाचे, महाविष्णूचे. म्हणजे कसं असले पाहिजे, आपल्या द्वारपालाचं नाव ऑफिसात वगैरे नंतर तिकडे ते राहिलं ना ना तो आता मिळतो ना, ते काय समजे असा, अरे त्याला असेंब्ली असू दे पण तू सांग, अरे बाबा तू पुढच्या वेळेला त्या असेंब्लीची बरे आता तो मिळता असं म्हटल्याला जरा बरं वाटतं की नाही. बघून ना आमचा मिळायचा ना आता तो बाजूलाच राहिला MLA. हा ह्याना एवढा गर्व. सनकादी मुनी आले तिकडे, सनक मुनी प्रसिद्ध त्यावेळेचे महापंडित, प्रकांड, मान, ज्येष्ठता त्यांची. पण यांना काय किंमत त्याची, त्यांना किंमत असते का? त्याला काय माहित गुप्त धन, त्यांना फक्त सेवा करायची तिकडे राहून आणि मेवा खायचा तेवढं माहित आहे. त्यांची ध्वजा मारली त्या जय आणि विजयाने, सनकादी मुनींची ध्वजा मारली, चेष्टा केली, पकणा मारली, इन्सल्ट केला, अनादराचे शब्द प्रयोग केले. सनकादी ऋषी ते, मुनीच ते, त्यांनाही गोष्ट असू नये, ज्याने तपश्चर्या जास्त केली त्यांना असू नये, ते समाधानी असतात. संतांनी ते दाखवलं आपल्याला. काही म्हणा, कोणी निंदा कोणी वंदा मुचा स्वहिताचा धंदा, संतांनी सांगितलं. पण संत एकदा राग आल्यावर तुकाराम महाराज असो, रामदास स्वामी असो, क्रांतिकारक कसे उठून उभे राहिले, ठकाशी व्हावे महाठक, उद्धटाशी उद्धट, नाठाळाच्या माथी हाणू काठी, जोरदार भाषण त्याने केलं. ते संत वास्तविक. पण कधी कधी प्रसंग त्या सनकादी ऋषींनी आपला संताप अनावर झाल्यामुळे लगेच शाप देऊन टाकला, तुम्ही पृथ्वी तलावर राक्षस दैत्य होऊन पडाल. त्या दोन्ही भावांना जय आणि विजय. त्याप्रमाणे त्यांचे 3 जन्म झाले पृथ्वीवर. त्याच्यातला पहिला जन्म तो हिरण्याक्ष काल झाला तो, आणि त्याचा भाऊ हिरण्यकश्यप हा देणार आहे. एक जन्म. दुसरा जन्म रावण आणि त्याचा दुसरा भाऊ कुंभकर्ण. पहिल्या दोघांना महाविष्णूने मारलं अवतार धारण करून. कुंभकर्ण आणि रावणाला श्री रामाने अवतार घेतला, विष्णूचाच अवतार, रामाने त्याला मारलं. आणि तिसरा अवतार तो विसरलो, भगवान श्रीकृष्णाने त्यांना मारला. तर हे भाऊ 3 त्यांना जन्म घ्यावे लागले, दैत्याच्याच कुळात जन्म घ्यावे लागले आणि दैत्याचरण केलं आणि शेवटी भगवंताच्या हाती त्यांना मोक्ष प्राप्ती झालेली आहे. तात्पर्य सलोकता, देवाकडे जायचं तर सद्गुणच पाहिजे, नम्रताच पाहिजे, असा याचा अर्थ आहे. देवाकडे उगीच जाता येत नाही. रामदास स्वामी महाराजांना शिष्याने विचारलं की मुक्ती कधी मिळते.
मुक्ती लाभे तक्षणी विश्वासिता निरूपणी. मुक्ती लाभे तक्षणी. विश्वास महत्वाचा आहे. गुरुवर असो, शिक्षकावर असो, देवावर असो, कुणावर, ज्याच्यावर विश्वास ठेवला आणि निष्ठेने त्याप्रमाणे वागलं की तुला मुक्ती मिळालीच पाहिजे, मिळणारच, याच्यावर विश्वास असला पाहिजे. अविश्वास ठेवून केलेलं काम सफळ होत नाही. अविश्वास नाही होत. त्यामुळे विश्वास ठेवून ते काम केलं पाहिजे. मच्छिंद्र 9 नाथापैकी पहिले मच्छिंद्रनाथ फिरत असताना एका घरी गेले. अल्लख निरंजन भिक्षा. ती बाई आली, भिक्षा दिली. बाई घरात कोण कोण आहे सांगितलं. अपत्य नाही. काही चिंता करू नका म्हणाले. देवाची कृपा आहे तुमच्यावर, ही घ्या विभूती. त्याने विभूती दिली त्या बाईला आणि तुझ्या घरात ठेव. ते 12 वर्षांनी मिळणार आहे. तुम्हाला पुत्ररत्न झालेलं असणार. कुजबूज शेजाऱ्याला कोण येलो आणि कोणापासून किती घेता आणि घरात घेता. ठेवू नये ना असं सांगतात. कोणाकडून दिलेलं काही घरात वगैरे ठेवू नये. आणि हिचे डोके खाल्ले सगळ्यांनी. काढून टाक बाहेर दे. तो गोसावडा कोण आला होता, नाहीतर तू वेडी वगैरे जाऊन त्याच्या पाठीमागे जाशील वगैरे. आता तसं एप्रिल कसं काय करतात नाही. तिला विचारायला खरंच वाटलं. तिने ती विभूतीची पुडी नेली आणि ते शेणाची गाय असता, शेण टाकायची जागा, त्या गायेत टाकली. नवनाथ सिरियल मध्ये वगैरे बघितलं असेल आपण. चालते विषय संपला, विसरून गेली. 12 वर्षांनी मच्छिंद्रनाथ ते तपस्वी न चुकता तिथे हजर झाले. अल्लख निरंजन. आवाज आल्याबरोबर ही जागी झाल्या. अरे बापरे, तो गोसावड्या पुन्हा आला. तिने विचार केला 12 वर्ष झालेले आहे जवळजवळ आणि हा परत आला. जरा हार्टबीट चुकला तिचा. हा हजर झाले दारावर. बाहेर आले. बाई कसं आहे, बरं आहे ना. बाळ कुठे आहे? काय उत्तर देणार? गडबडली. म्हणून बाळ कुठे आहे, दाखवा मला बाळ, ते दाखवा. 12 वर्षाचं झालं असेल. ती म्हणाली माफ करा महाराज. घडलेली घटना सगळी सांगितली. कुठे टाकली? गोबराच्या त्या शेणाच्या गायरी जागेवर गेला मच्छिंद्रनाथ तिकडे आणि त्याने हात दिले. अल्लख निरंजन आदेश असा आवाज आल्यावर त्या गोबरातून, गायरीतून, शेणाच्या प्रत्युत्तर आलं. अल्लख निरंजन आदेश. बाई चकित झाली. मच्छिंद्रनाथाने ते सगळं बाजूला केलं आणि 12 वर्षाचा मुलगा त्या गायरीतून वर आला. विश्वास नव्हता हिला. कथेचं तात्पर्य एवढं की जे आपण काम करतो ते विश्वासाने निष्ठेने केलं तर भगवंत त्याचं फळ दिल्याशिवाय कधीच राहत नाही. मात्र अविश्वास ठेवून काही करू नये, त्यापेक्षा न केलेलं बरं. पण प्राप्ती ही नक्कीच आहे. तिच्या नशिबात नव्हती. मच्छिंद्रनाथ त्या गोरक्षाला, त्याचं नाव गोरक्षनाथ, त्या गोबरातून आला. गोरक्षनाथाला घेतलं आणि निघाला आपल्या मठाच्या दिशेने. तिला तर मिळाला नाही. तात्पर्य भगवंतावर आणि सगळ्यावर निष्ठा ठेवून, आपल्या जाणत्यावर, आपल्या पितरावर निष्ठा ठेवून हे सगळी कामं केल्यावर त्याचं फळ आपल्याला नक्कीच चांगलं मिळतं. आणि ती सलोकता, मुक्ती जी आहे ती आपल्याला प्राप्त होते. आपण देवाच्या गावी, देवाच्या जागेवर जाऊ शकतो आणि ते मोठं समाधान असतं आपल्या जीवनात. ते समाधान साध्य करण्यासाठी पूर्वपद्यामध्ये संत ज्ञानदेव माऊली सांगतायत. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला.
दुष्ट धमतो हिरण्यकश्यपो दुष्ट धमतो हिरण्यकश्यपो सुपुत्रास करी विघ्न नारायण भक्तांना श्रीहरी तारितो हिरण्यकश्यपो हिरण्याक्षाचा भाव आत्ताच म्हटल्याप्रमाणे दोघे बंधू जय विजय पूर्वाश्रमीचे आणि हा हिरण्यकश्यपो दैत्य पहिल्या जन्मातले दैत्य म्हणजे असं दैत्य की स्वतःच्या पुत्राला सुद्धा तो त्रास द्यायचा कमी नाही करायचा. कारण एकच, तो प्रल्हाद त्याचा पुत्र हा विष्णू भक्त, नारायण नारायण नारायण, सतत नारायण, लहानपणापासून नारायणाचा ध्यास आणि नारायण याचा शत्रू हिरण्यकश्यप. तर या दोन बिचारी आई ती काय करणार? एका बाजूला पुत्र, दुसऱ्या बाजूला पती, कुणाला सांभाळणार ते आहे विचारणीमध्ये. पण हा प्रल्हाद एवढा धीट लहान होता, त्या बापाने सुरुवातीला मायेने प्रेमाने त्याला सांगून बघितलं, बाबा ते म्हणायचं नाही, आमच्या घरात नाही म्हणायचं, ते आमच्या घरात नाही. त्याला विचारायला काय करणार, छोटा असतो, बाबा मी म्हणणार नारायण नारायण, मला आवडतं नारायण नारायण. लहानाचा मोठा होऊ लागला, बापाने जरा कडक शब्दात सांगायला सुरुवात केली, म्हणू नको म्हणून सांगितलं ना तुला, तरी ऐकत नाही. अजून मोठा झाला, म्हणजे काय मोठा झाला नाही, लहानच वय होतं कोवळं, काही केलं ऐकत नाही. भीती दाखवली नाही, बांधून घातलं नाही, साध्या साध्या पनिशमेंट शिक्षा सगळ्या देऊन झाला, बाप थकला हिरण्यकश्यप, काही केलं ऐकत नाही. दैत्यच मुळातला तो, दैत्यच तो, उलट्या काळजाचा म्हणतात तसा. माझ्या शत्रूचं नाव घेतो, माझा मुलगा, हेच त्याला जास्त दुःख. अरे तो माझा शत्रू आहे, वैरी आहे, त्याचं नाव घेऊ नको, ऐकत नाही. म्हटल्यावर शिक्षेची पातळी वाढवली, डोंगरावरून खाली फेकून देणं, उकळत्या तेलात टाकणं, हे सगळं जनावरांमध्ये नेऊन टाकलं. हे सगळं करायला सुरुवात केली. तो तरी म्हणतो, जय जय नारायण नारायण हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे. तेरी लीला सबसे न्यारी न्यारी, हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे. हे सतगीत चाललेलं आहे, सगळे प्रकार झाले करून, आणि हिरण्यकश्यप थकला. काय काय प्रकार केले? ढकलून निधले डोंगर कपारी, ढकलून निधले डोंगर कपारे, कढईत उकळत्या तप्त तेलाचे ठाई, विष पाजुनी त्या पशुमुखी निधले, भक्त कैवारी स्वै तप्त स्तंभात प्रगटले, पार्वतीपदे हर हर महादेव. काही केले ऐकत नाही, सगळे प्रकार करून झाले, आणि शेवटी हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीला बोलवलं, होलिका, आता तू तरी बघ, ज्याला जाळून टाक. आणि तिला वरदान होतं, ती अग्नीमध्ये तिला त्रास होत नव्हता, ती जाळी जात नव्हती, ती होलिका.
तिच्यामध्ये मात्र सगळं जाळणार. ती स्वतः सगळ्यांना जाळणार. तिला घेऊन त्याला प्रल्हादाला घेऊन बसवलं आणि आग पेटली. आता मेला, आता काही जगणार नाही. हा शत्रूचा मित्र, माझा शत्रू, बाप खुश. आणि झालं उलटच. होलिका सगळी जळून गेली. पण जय जय नारायण नारायण हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे चालू. रात झाली, होलिका स्वतःच जळून गेली. पण भगवंताने प्रल्हादाला थोडी सुद्धा इजा होऊ दिली नाही. त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही त्या पेटलेल्या होळीमध्ये. आता हा भयानक चिडलाच. एवढं सगळं करून हा मरत नाही कसा? का मरत नाही? याच्या मागे आहे कोण? या महामूर्खाला एवढे कळत नाही परमेश्वराची याच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे म्हणून हा जिवंत आहे. तरी नाही, स्वतःला बंदिस्त करून ठेवलेला आहे हिरण्यकश्यपूने. नाही, मारणार म्हणजे मारणार, मेलाच पाहिजे. शत्रूचा जय जयकार करतो का माझ्या घरात? बंदिस्त झालेला आहे हिरण्यकश्यप. त्याच्या पलीकडे विचार करत नाही. केला असता तर सलोकता प्राप्त केली असती, पण नाही करत. शेवटी कंटाळून एक दिवस त्याला विचारलं, महामूर्खा तू सांग, तुझा तो नारायण आहे तरी कुठे? कुठे आहे तुझा नारायण? बाबा, माझा नारायण सगळीकडे आहे. कुठे नाही म्हणून सांगू? सगळीकडे आहे. कुठेही जरा तो नारायण आहे. माझ्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आहे, सगळ्यांमध्ये आहे. मला शहाणपणे शिकवतो का तत्वज्ञान? सर्वत्र आहे. अरे मूर्खा, या खांब्यात तुझा नारायण आहे का? स्पेसिफिक प्रश्न विचारला. नेमका या समोरच्या खांबात तुझा आहे का नारायण? तो हो म्हणाला, तिथेही आहे, तिथेही आहे. काही गोष्टी सांगतात, तापलेल्या खांबाला त्याला मिठी मारायला सांगितलं आणि तुझं नारायण असेल तर तुझं रक्षण करेल म्हणून. काही गोष्टी नाही. या खांबाला आहे का? हो आहे. लाथ हाणली खांबावर, अशा काही गोष्टी सांगतात. काही गोष्टी सांगतात गदा हाणली खांबावर, काही असो, पण प्रहार केला खांबावर या हिरण्यकश्यपूने. तुझा नारायण कुठे आहे तो बघतो म्हणून. आणि काय आश्चर्य महाराज, कडाड करून आवाज झाला. आपण ते दृश्य बघितले असेल. आजकाल दांडियामध्ये सुद्धा आपलं दृश्य दाखवतात. चांगलं असतं, दांडियामध्ये आपले प्रसंग दाखवतात, ऐतिहासिक पौराणिक वगैरे बघायला बरेच ट्रिक्स कसे दाखवतात. मस्त कला त्याने अवगत केलेल्या आहे. झालं का? हाणली लाथ आणि महाभयंकर आवाज झाला. कडाळाचा आवाज झाला. खांब कोसळून मोडून दुभंगला आणि पडला. आतून धूर बाहेर आला आणि भगवंताने अवतार घेतला. डोळे लाल इंगळ्यासारखे, निखाऱ्यासारखे, आयाळ फुगलेली, वरचा सिंह आणि खालचा नर माणूस, खालचे शरीर, वरचं फक्त शरीर, शिर आहे ते सिंहाचं. नर सिंह अवतार धारण केलेले आहे. आणि हा प्रसंग का आला? का देवाने अवतार घेतला? कारण वरदानच त्या हिरण्यकश्यपूने मिळवलं होतं. मला मरण नको दिवसाचं, नको मरण रात्रीचं, मरण नको मला आत, नको मरण बाहेर, शस्त्राने नको, अस्त्राने नको, असंच मला मरण येतं का म्हणे. मग मरणार कसा? देवालाही प्रश्न त्यावेळी पडला असेल, पण देवाला माहित आहे काहीतरी उपाय करावा लागणार. तथास्तु.
कोणत्याही शस्त्र नाही, अस्त्र नाही, दिवस नाही, रात्र नाही, बाहेर नाही, वर नाही, खाली नाही, कुठेही मला मृत्यू येता कामा नये. वरदान मिळवलं होतं. भगवंताला हा अवतार नरसिंहाचा घ्यावा लागला. माणसाकडून मरण नको, पशुकडून मरण नको. अर्धा पशु सिंह आणि खालचा माणूस नरसिंह होऊन भगवंत आले. वेळ कुठली साधली? संधिकाल. दिवसही नाही, रात्रही नाही, अशा मधले संधिकाल म्हणतात. तिन्ही सांजा म्हणतो तसे, किंवा पहाट अशी असते, त्यावेळेची वेळ साधली. बाहेरही नाही आणि आतही नाही. दरवाजावर त्या दैत्याला, नराधमाला ओढून घेतलं. दरवाजावर दाराच्या, वरही नको, खाली नको, अधांतरी ठेवला आपल्या मांडीवर. बघा भगवंताने कशी रचना केली. वरदान तर मिळालं होतं आणि मारलंही पाहिजे. त्याच्या वराप्रमाणे त्याला मृत्यू येणार नाही कोणत्याही शस्त्राने. मग काय, हे रूप धारण केलं, मांडीवर घेतलं आणि नखाने आपल्या त्याचं पोट फाडून त्याला मारलं. हिरण्यकश्यपूचा अंत झालेला आहे. प्रल्हाद नमस्कार करून उभा आहे. कयाधू त्याची आई नमस्कार करून. देवाने उग्र रूप धारण केलेलं आहे. प्रचंड धरणीकंप झालेला आहे. सगळीकडे डोलायमान परिस्थिती झाली आहे. एवढा भयानक अवतार नरसिंहाचा. देव आले धावून. क्रोध काही कमी होत नाही. शेवटी प्रल्हादाला पुढे केलं. प्रल्हादाने भगवंताला नमस्कार केला, विनंती केली. जय जय नारायण नारायण हरी हरी, जय जय नारायण नारायण हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, जय जय नारायण नारायण हरी हरी. नारायण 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 जप केला. प्रल्हादाला बघितल्यावर भगवंताचा दाह, राग, क्रोध कमी झाला, उतरला, शांत झाला. त्या बाळाला उचलून घेतलं, आशीर्वाद दिला, डोक्यावरून हात फिरवले, कयाधूला आशीर्वाद दिला. देवाने जय जयकार केला. हा नरसिंहाचा अवतार यासाठी भगवंताला घ्यावा लागला. भगवंतानेच आशीर्वाद दिला. भगवंतालाच त्याचा काटा काढावा लागला. त्याचा आशीर्वादही खरा झाला आणि भगवंताचंही काम झालं. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हे शब्द परमेश्वराने खरे केले आणि सज्जनांच्या रक्षणासाठी, धर्माच्या प्रतिष्ठापनेसाठी नरसिंह अवतार चौथा. हे पहिले 4 अवतार हे सत्ययुगातले, कृतयुगातले आहेत. तो धारण करून त्या दैत्याचा नाश केलेला आहे. सलोकता एका अर्थाने त्याने प्राप्त केली. देवाच्या हाती मरण आलं, देवाच्या बरोबर, देवाच्या निकट गेला, जवळ गेला, असाच त्याचा अर्थ आहे. म्हणून भगवंताच्या जवळ जाऊन आपलं जीवन सार्थकी लावण्यासाठी अभंगात पूर्व पद्यामध्ये संत सांगतायत. देवाचे कार्य
सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्